नमस्कार, डिलियम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हलवा फ्राय. आज आम्ही या ठिकाणी हलवा बनवत आहोत. मार्केटमधून हलवा फिश खरेदी केला. त्यानंतर त्यांच्याकडूनच आम्ही जरा याचे तुकडे करून घेतले आणि तुकडे करून घेतल्यानंतर घरी आल्यावर हे धुवून झाले आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला आम्ही हे ताटामध्ये चांगले असे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दाखवत आहोत. स्वच्छ धुवून घेतलेल्या हलव्यांच्या तुकड्यांना आपण मीठ लावून घेऊया. सर्व हलव्याच्या तुकड्यांना मीठ असं चोळून घ्यायचं, जेणेकरून छान असं टेस्ट येईल. हे कोकमाचं पाणी आहे. कोकम आम्ही जरा भिजत ठेवले होते पाण्यामध्ये वाटीत, आणि मग कोकमाचं पाणी पहिला हे माशांना तर सगळ्यात आधी लावून घ्यायचंच असतं. मीठ लावून झालं का कोकमाचं पाणी लावायचं. त्याला सर्व तुकड्यांना मीठ आणि कोकम लावून झालेले आहे. आपण जी मच्छी आणली आहे तिला मॅरिनेट करण्यासाठी आलं आणि लसूण घेतली आहे. काही कोथिंबीरची पानं म्हणजे कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीरची चटणी या ठिकाणी आम्ही करून घेतलेली आहे. आपण त्यानंतर मीठ आणि कोकमाच्या पाण्यामध्ये चांगले असे मुरवून घेतले आणि मग नंतर आम्ही ह्याला मॅरिनेट करायचं आहे. चला, कोकमा बाजूला करून आपण एक काम करूया, हे पाणी नितळून घेऊया. त्या तुकड्यांना आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं हे करायचं, मॅरिनेट करायचं आहे. आणि याचं जे कोकमाचं पाणी आहे ना, ते मगाच्या वाटीमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर आपण ह्या हलव्याला चोळून घेऊया, चांगलं मॅरिनेट करून घेऊया. आपल्याला हे सर्व कोथिंबीर, आलं आणि लसूण हे जे मिश्रण आहे ना, ते सर्व हलव्याच्या ह्या तुकड्यांना चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला अशीच प्रोसेस करायची आहे. हळद टाकूया अर्धा चमचा. सर्व पीसेसला हळद लावून घेऊया. 2 चमचे लाल मिरची पावडर आपल्याला घ्यायची आहे. ह्या हलव्याच्या पीसेसला आम्ही मसाला आणि हळदच लावून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर आणि लसूण जर ऑलरेडी आम्ही लावून घेतलेलीच आहे सुरुवातीलाच. चला, सर्व हलव्याच्या या पीसेसला मसाला म्हणजे काय, लाल मिरची पावडर वापरायची. बाकी कोणता मसाला वापरायचा नाही, लाल मिरची पावडर वापरा. मालवणी पद्धतीमध्ये आम्ही जे करतो आहोत ना हे हलवा फ्राय, ते सुद्धा अशाच पद्धतीने करतात. धने पावडर टाकत नाही, हळद आणि लाल मिरची पावडर टाकतात. हलव्याचे सर्व पीसेस हे मसाल्याने चांगल्या प्रकारे आम्ही मॅरिनेट करून घेतलेले आहे. ह्या ताटामध्ये आपण एक काम करूया, 4-5 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. 4 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा आणि 2 चमचा बारीक रवा हे मिक्स करून घ्यायचं एकमेकांमध्ये. आणि याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा, आणि अर्धा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि जरा मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. चला, मिक्स करून झालेले आहे. तांदळाचं आणि रव्याचं सर्व मिश्रण मसाला टाकून मस्त मसाला, मीठ, मसाला, हळद टाकून तयार झालेलं आहे. आणि हलव्याचे सर्व पीसेस आपण म्हणजे कोटिंग करून घेऊया या मिश्रणामध्ये. आपण पाहू शकता कशा प्रकारे कोटिंग केली जात आहे. कोटिंग करून झाली का बाजूच्या डिशमध्ये ठेवून द्यायची. आपल्याला हे सर्व हलव्याचे जे पीसेस आहेत, तुकडे आहेत, ते आपल्याला या मिश्रणात चांगल्या प्रकारे कोटिंग करून घ्यायचे आहे. हलव्याचे सर्व पीसेस कोटिंग करून झालेले आहेत. तळायला घेऊया आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी आम्ही लोखंडी तवा मुद्दामून घेतला आहे. आणि याच लोखंडी तव्यावरती आपल्याला हे हलव्याचे तुकडे जे आहेत मॅरिनेट केलेले, कोटिंग केलेले आहेत, ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. या लोखंडी तव्यावरती साधारणतः 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आणि गॅस जरा स्लो करायचा. त्यामध्ये हलव्याचे सर्व पीसेस, तुकड्या आपण तळायला, फ्राय करायला ठेवूया. फ्राय करायला हळूहळू ठेवायचे.
सुरुवातीला आम्ही 4 पीसेस आम्ही तळून दाखवत आहोत. तव्यामध्ये जितके मावतील तेवढेच आम्ही हलव्याचे तुकडे आहेत ते फ्राय करत आहोत. हलव्याचे हे सर्व पीसेस आपण 5 मिनिटांनंतर परतून घेत आहोत. हलव्याचे सर्व पीसेस आम्ही तव्यामध्ये डिशमध्ये काढून घेत आहोत. चला, सर्व पीसेस आम्ही हलव्याचे या डिशमध्ये काढून घेतले आहेत. हे पहा, हलव्याचे सर्व पीसेस चांगले असे फ्राय करून झालेले आहेत. वाव, खूप सुंदर फ्राय झाले आहेत हलवा. चला, उरलेले हे सर्व हलव्याचे पीसेस जे आहेत आपण तव्यावरती फ्राय करत ठेवूया. चला, हलव्याचे हे तुकडे सुद्धा परतून घेऊया. चला, वाव, खूप सुंदर असे आपले हलव्याचे तुकडे फ्राय झालेले आहेत. लोखंडी तव्यावरती प्रथमच आम्ही प्रयत्न केला, म्हणजे यापूर्वी पण करत होतो, पण सुरुवातीला आपल्याला हे लोखंडी तव्यावरती हलव्याचा फ्राय केलेल्याचा व्हिडिओ दाखवत आहोत. हलवा फ्राय खूपच सुंदर अशी तयार झालेली आहे. चला, एक एक पीस मगाच्या डिश मध्ये काढून घेऊया. हे पहा, म्हणजे हे आम्ही बनवले हलवा फ्राय. अशा प्रकारे आम्ही हलवा फ्राय करून आपल्याला दाखवले. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना, तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.